चमचमीत खमंग रेसिपीसाठी रुचकर मेजवानीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। जनरली जन्माष्टमीला आपण दही आणि पोह्याचा नैवेद्य दाखवतो, पण आज मी याच पोह्याचं काहीतरी डिफरंट बनवणार आहे। आज मी बनवणार आहे पोह्याचे लाडू। मी इथे पॅन घेतला आहे, त्यावर मी आधी पोहे रोस्ट करून घेणार आहे आणि आपल्याला हे पोहे अगदी व्यवस्थित लो हीटवरती रोस्ट करून घ्यायचे आहेत। मी थोडे थोडे करून हे पोहे रोस्ट करणार आहे। इकडे मी 2 कप पोहे घेतले होते। 5 मिनिटं झाली आहेत आणि पोहे छान भाजले गेले आहेत, तर हे पोहे आपण काढून घेऊया आणि आपले बाकीचे पोहे पण भाजून घेऊया। हे पोहे पण छान भाजून झालेले आहेत। आता हे पण आपण काढून घेऊया आणि हे आपण थोडा वेळ गार होऊन देऊया, साधारण 10 मिनिटं वाट बघूया। पोहे गार झाले आहेत। आता हे पोहे आपल्याला ग्राइंड करून घ्यायचे आहेत। हे ग्राइंड झाले आहेत। यात आपल्याला आता गूळ घालायचा आहे। हा 3/4 कप बारीक चिरलेला गूळ आहे, तो आपण ह्यातच घालूया। आता हे पुन्हा एकत्र ग्राइंड करून घेऊया। हा गूळ अगदी व्यवस्थित मिक्स झाला आहे। हे सर्व आपण या मोठ्या बोलमध्ये काढून घेऊया आणि आता यात घालूया आपण अर्धा टीस्पून वेलची पावडर। आता यात आपण घालूया ड्राय फ्रूट्स। इथे मी काजू आणि बदाम बारीक चिरून घेतलेले आहेत, ते आपण घालूया आणि आता बाइंडिंग देण्याकरता घालायचं आहे तूप। हे वितळवून घेतलेलं 3 टेबलस्पून तूप आहे, ते आपण घालून घेऊया आणि आता हे सर्व आपण मिक्स करून घेऊया। तूप वगैरे अगदी व्यवस्थित ह्या सगळं मिक्स झालेलं आहे। आता आपण ह्याचे लाडू बनवून घेऊया। हे आपले लाडू बनवून रेडी झालेले आहेत। हे आपले पोह्याचे लाडू रेडी झालेले आहेत। आपण देवासमोर हे ठेवूया आणि तुम्हा सर्वांना गोकुळाष्टमीच्या हार्दिक शुभेच्छा। आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे रुचकर मेजवानीला।